नमस्कार, डेली होम कुकिंग फूड मध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत चिकन मसाला लेग पीस. हे पहा, या ठिकाणी आम्ही चिकन लेग पीस घेतलेले आहेत. हे चिकन लेग पीस यांना कट करून घेतलेले आहेत, जेणेकरून मीठ मसाला आणि आलं लसूण चांगलं असं त्यामध्ये मुरेल. चिकन लेग पीस या टोपामध्ये आम्ही काढून घेत आहोत. आता या चिकन लेग पीस मध्ये चवीनुसार मीठ टाकूया. हे पहा, हे आहे आलं लसूण मिरचीची पेस्ट, म्हणजे ठेचा आम्ही बनवून घेतला आहे. आलं लसूण मिरची कोथिंबीर आणि कढीपत्ता हे सर्व मिश्रण मिक्सर मध्ये लावून आम्ही आता घेतलं आहे या वाटीमध्ये. आता हे सर्व या चिकनच्या लेग पीसला आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे लावून घ्यायचं आहे लेग पीसला, जेणेकरून चव चांगली येईल. सर्व कट केलेले चिकनचे लेग पीस मध्ये आपल्याला ते ऍड करायचे आहे. हे पहा, सर्व चिकन लेग पीस याला आलं लसूण मिरची हे लावून झालेले आहेत. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आता मिक्स मसाला जो मालवणी मसाला मिळतो ना, तो 1 चमचा टाकायचा आणि काश्मीरी लाल मिरची 2 चमचे टाकायचे आहे. 2 चमचे काश्मीरी लाल मिरची. धने पावडर 1 चमचा टाकायची. आता आपण हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया मिश्रण. हलकं हलकं मिक्स करायचं, कारण का आपण त्याला हिरवा मसाला जो ऍड केला आहे ना, तो विस्कटला नाही पाहिजे, म्हणून हलकं हलकं मिक्स करायचं, मॅरिनेट करायचं, मसाला लावून घ्यायचा आहे चांगला असा. आपण पाहू शकता सर्व लेग पीस हे मॅरिनेट करून झालेले आहेत. आता हे जरा 15 ते 20 मिनिटं तसेच ठेवायचे आहेत. पण आता तोपर्यंत हे चिकन लेग पीसला कोटिंग करण्यासाठी या ताटामध्ये तांदळाचं पीठ घेऊया. 2-2.5 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये लाल तिखट मसाला 1 चमचा टाकला आहे. हळद टाकायची आहे अर्धा चमचा. गरम मसाला अर्धा चमचा टाकायचा आणि धने पावडर अर्धा 1 चमचा टाकायचा. थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार, कारण का चिकन मध्ये सुद्धा टाकलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण म्हणजे ढवळून घेऊया, मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आता आमचं हे मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता हे लेग पीस आपण कोटिंग करायला घेऊया. हे पहा कसं कोटिंग करतात ते दाखवतो जवळून. कोटिंग कर आणि त्याच ताटामध्ये बाजूला ठेवायचं. दुसरी लेग पीस आपण या ठिकाणी घेतलेली आहे, ती सुद्धा कोटिंग करून घेऊया. चला, सर्व पीसेसला कोटिंग करून झालेलं आहे. आता आपण हे तळण्यासाठी गॅसवरती पॅन ठेवूया. चला, आता हे चिकनचे लेग पीस तळायला घेऊया. या ठिकाणी आम्ही ठेवलेले आहे. आता चिकन लेग पीस तळण्यासाठी आम्ही गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅन मध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. सुरुवातीला आम्ही हे फक्त 2-4 चमचे तेलामध्ये फ्राय करत आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचे आहे. हे पहा, आता हे चिकन लेग पीस तळण्यासाठी म्हणजे फ्राय होण्यासाठी आपल्याला तेल पसरवायचंच आहे, अशा पद्धतीने. आता याच्यावर किमान 5 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. आता 5 मिनिटे झालेली आहेत. पॅनवरचं झाकण काढूया. पॅनवरचं झाकण काढून पाहूया. वाव, आपण पाहू शकता चिकन लेग पीस पॅनमध्ये शिजले आहेत थोडेफार. अजून पुन्हा एकदा आपल्याला झाकण ठेवायचं आहे, पण तत्पूर्वी आपल्याला त्याच्यावरून तेल टाकायचं आहे. आता हे परतून घेऊया. ही देशी कोंबडी असल्या कारणामुळे त्याला शिजायला वेळ लागतो, म्हणून आम्ही आता हे जरासं थोड्याशा तेलामध्ये आम्ही पॅनमध्ये हे शिजवून घेत आहोत. बघा, जवळून दाखवतो तिथे मस्त सुरेख. आता ही जरा परतून घेऊया ही लेग पीस. चला, सोडलं बघा किती सहजरित्या शिजलेलं आहे. आपण पाहू शकता सहज वेगवेगळं होत आहे. चला, आता पुन्हा एकदा आपण हे जरा 5 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. 5 मिनिटे झालेली आहेत. आता आपण हे झाकण उघडून पाहूया. झाकण उघडून हे पहा, चिकन लेग पीस चांगली अशी तंदुरी चिकन पेक्षा चांगले झालेले आहे फ्राय.
मस्त प्रकारे ही चिकन लेग पीस मी जवळून दाखवतोय. वाव, खूपच सुंदर, डिलिशियस. तर खूपच छान पद्धतीने हे चिकन लेग पीस तयार झालेले आहेत. आता आपण तळलेली सर्व बाजूनी हे तेल जे आहे हे पसरवून घेऊया. कमी तेलामध्ये आणि जास्त चांगलं असं हे चिकन लेग पीस तयार झालेले आहे. आता आपण हे चिकन लेग पीस एक एक करून या बशीमध्ये काढून घेऊया. वाव, खूपच सुंदर. या ठिकाणी हे चिकन लेग पीस बनवलेले या ठिकाणी ताटात घेतलेले आहेत. आता या टोपामध्ये आम्ही मालवणी चिकन रस्सा बनवलेला आहे. आपण पाहू शकता किती सुंदर, मजेदार आणि खमंग चविष्ट असा मालवणी चिकन रस्सा बनवलेला आहे. अशा प्रकारे आम्ही चिकन लेग पीस, मालवणी चिकन थाली बनवली. मालवणी चिकन रस्सा आणि चिकन लेग पीस. आणि मालवणी चिकन रस्सा कसा बनवायचा हे जर आपल्याला पाहायचं असेल तर आम्ही व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आपण तो व्हिडिओ पाहू शकता.